हा ज्यूस असाच सुद्धा आपण पिऊ शकतो, छान लागतो. पण जर तुम्ही असा कॉम्बिनेशन केलं की मग तुम्ही विचारूच नका, तुम्ही म्हणाल की आपण घरीच हॉटेल बनवलंय का, अशी त्याची चव लागते. आणि हा आपला हेल्थ ड्रिंक आहे, कारण आपण ह्याच्यात साखर वापरलेली नाही. तर आपल्या हेल्थ बेनिफिट्स खूप आहे ह्याच्यात, आपण साखर वापरलेली नाही आहे. समरसाठी म्हणजे गरमीसाठी एकदम चांगला ज्यूस आहे, बनलाय आपल्या घरी आणि आपल्या घरगुती बनवलाय. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. आता मी गाजरचा ज्यूस बनवतोय. त्यासाठी गाजर घेतलंय, हे स्वच्छ धुवून आहे ना वरची साल काढून तासून घेतलेले आहे. त्याचा वरचा हिस्सा आणि खालचा हिस्सा थोडा थोडा काढलाय आम्ही, कापलाय. पहिले स्वच्छ धुवायचे, नंतर ते वरती असं साल काढायचे. आपण बटाटे साल काढतो ना, तशी साल काढलेली. हा थोडासा पुदिना घेतलाय, हे आलं किसून घेतलंय, 2 चमचे आहे. आलं आपलं साल काढायची, स्वच्छ धुवायचं आणि ते किसणीवर किसून घ्यायचं. ते तसं किसून घेतलंय, 2 चमचे आहे. 1 लिंबू घ्यायचा आहे आणि आपल्याला गुळाची पावडर घ्यायची आहे. आता तुम्हाला गुळाची पावडर नाही घ्यायची असली ना तर तुम्ही साखर घेतली तरी पण चालेल. आणि गुळाची पावडर नसेल ना तर आपण गुळ घ्यायचं आणि आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे. आता पहिला आपल्याला आहे ना हे चासणी बनवायची आहे. मी अर्धा ग्लास पाणी घेते, हे आलं टाकते. ही आपली चासणी शिजते आहे. तोपर्यंत आहे ना आपण तिकडे ज्यूस बनवून घेऊया. आतापर्यंत 2 मिनिटं झाले, त्याला अजून टाइम लागेल. चासणी आपली बनत आली आहे. आता याला चाचणीला 5 मिनिटं झाली. चाचणीने कसं आपला ज्यूस जरा गोड होणार. गोड होणार, त्याच्यामध्ये आलं आहे ना. आणि बघा इकडे ही आपली मशीन आहे, ज्युसरची मशीन. तर आपल्याला चालू करायच्या अगोदर आपल्याला आतून तर ही धुतलेली आहे, बाहेरून पण धुतलेले, सर्व धुतलेले. तरी आपण अजून एक काम करायचं, कधी पण चालू करायच्या अगोदर चालू करून आपल्याला पहिला पाणी टाकायचं आहे. म्हणजे सर्व जी आतमध्ये जी घाण असेल, जेवढी पण उरलेली घाण असेल ती सर्व या ग्लासमध्ये येईल आणि आपण तो पाणी फेकून टाकायचा. चालू करता येईल. बघा आपण मशीन तर साफ केली होती बघा, तरी पण बघा पाण्यात बघा किती घाण आली आहे. नाही, ती जाळी कशी आपण मशीन बंद करूनच आपले सर्व भांडी आपण धुतो ना, मग जाळीमध्ये थोडाफार तरी चिपकलेला असतो. आता हा आपल्याला पाणी फेकून द्यायचं आहे. आता आपण ज्यूस काढायला रेडी आहे आपली मशीन. आता प्रोसिजर एकदम सेम आहे. बटन दाबायचं आपल्याला आणि वरतून ते दाबायचं आहे. इथे आम्ही 1 तांब्याभर ज्यूस काढून घेतलाय. जेवढे तुम्हाला समोर गाजर दिसलेले तेवढे एवढे गाजर उरले. आता आम्ही पुदिन्याचा ज्यूस काढतो त्यातच. पुदिना त्याच्यात आम्ही सर्व टाकणार आहे. आता तुम्ही इकडे बघा, हा गाजर पण त्याच्यात मिक्स केला होता म्हणून गाजर पुदिन्याचा हा ज्यूस एवढा आलाय. हे खोल दही. आता ह्याच्यात आपण मिक्स करूया सर्व. तर पुदिना गाजरचा ज्यूस मिक्स झाला आपला आणि आपले एवढे गाजर उरले आहेत. आणि बाकीचं तुम्ही विचाराल की ते कसं जातं ज्युसरमध्ये, कसं असतं, तर खोलून दाखव. हां, तर हे बाकीचं इकडे बघा हे. आणि हे सुद्धा आपल्याला फेकायचं नाही आहे, हे आपण वापरू शकतो. आपण ह्याच्यात पीठ टाकून मम्मी आपण पराठे कसे बनवतो तसे आपण पराठे बनवूया याचे. इकडे आपला पुदिना आणि गाजराचा ज्यूस रेडी आहे. तेवढे गाजर उरलेत आपले. आता आपण एकदम हॉटेल स्टाईलमध्ये तुम्हाला रेसिपी ज्यूस बनवून दाखवूया. आणि गरमी आता आली आहे, गरम होतं आहे इकडे खूप. तर गरमीसाठी अशी रेसिपी, अशी ही ज्यूस खूप चांगलं आहे, कारण हे पण आपलं हेल्दी आहे आणि इकडे सर्दी खोकला असेल तर हे पण आपलं हेल्दी आहे. मग ही एक वेगळी रेसिपी झाली, ही एक वेगळी रेसिपी झाली. आता ह्या दोघांना रेसिपीला मिक्स करून आपली एक करायची आहे. आता तुम्हाला इकडे दिसतंय बघा, आपण इकडे गाळणीमध्ये घेतलेली आहे आणि ती आपण पूर्ण आता गाळून काढतो. आता तर ही आपल्याला ग्लासमध्ये टाकायची, हे आपल्याला वापरायचं. आणि ते सुद्धा फेकायचं नाही, ते आपल्याला चायमध्ये वापरायचं आहे.
आणि असंच खाल्लं तरी पण चालेल. हो, असं चाटून खाल्लं तरी आपला सर्दी खोकला जाईल. ते चाटा. हा, आणि नाईफ चाटायला झालं नाही आवडत असेल तर आपल्या चायमध्ये बनवा. मस्त एकदम अद्रकची गुलाची चाय बनेल. आपल्याला तर ज्यूस बनवण्यासाठी जे जे आपल्याला साहित्य किंवा जे जे प्रोडक्ट लागणार होते ते सर्व आपल्याला आता रेडी आहेत बघा. इकडे गाजर आणि पुदिनाचा ज्यूस, आपल्याला बर्फ लागणार आहे, ही आपली चासणी आहे. रेडी आहे. आणि इकडे आपला लिंबू आहे आणि इकडे 2 ग्लास. आता कसे बनवायचं ते तुम्हाला आता मम्मी दाखवेल. सर्वात आधी काय करायचं, ताई दाखवेल. सर्वात आधी काय करणार आहे सुताई? सर्वात आधी आपल्याला अर्धा लिंबू, एका ग्लाससाठी अर्धा लिंबू लागणार आहे. छोटा लिंबू असेल ना, एकदम असे छोटे असतात ना सुपारी एवढे, तर पूर्ण घ्यायचा. पूर्ण घ्यायचा. आणि हा आपला कसा मोठा लिंबू आहे बघा. काय म्हणून तो तर हा आपला लिंबू आहे ना, तर आपल्याला अर्धा लिंबू ह्याच्यात लागणार आहे, अर्धा लिंबू ह्याच्यात लागणार आहे. बस. आणि अजून एक गोष्ट, हे जे आपण बनवलं आहे हे पूर्ण थंड झालं पाहिजे. थंड झाल्यानंतरच आपल्याला टाकायचं 1-1 चमचा. हा. घट्ट झाले एकदम जास्त. 1 चमचा एका ग्लासमध्ये, दुसरा एका चमचा एका ग्लासमध्ये. हे झाल्यानंतर आपलं तिसरं इन्ग्रेडियंट म्हणजे बर्फ टाकायचं आपल्याला. म्हणजे कसं थंड थंड एकदम पियायला मजा येईल ना. बर्फ, आपला बर्फ टाकलेला आहे. आता बर्फ टाकलेला. आता आपला लास्ट गाजर आणि पुदिन्याचा ज्यूस, ह्याला जरा ढवलून घेता येईल. हा ज्यूस असाच सुद्धा आपण पिऊ शकतो, छान लागतो. पण जर तुम्ही असा कॉम्बिनेशन केलं की मग तुम्ही विचारूच नका, तुम्ही म्हणाल की आपण घरीच हॉटेल बनवलंय का, अशी त्याची चव लागते. आणि हा आपला हेल्थ ड्रिंक आहे, कारण आपण ह्याच्यात साखर वापरलेली नाही. मिक्स कर. जरा ढवळ दे. हा, म्हणजे आपला खाली कसा लिंबूचा ज्यूस होता ना आपला खाली, हा. आपण कर. आणि पिता पिता बर्फ वितळतो ना, तसं एकदम गारगार गारगार मस्त लागतो प्यायला. माणसं बसून कशी पितात हॉटेलमध्ये, तसं हळूहळू प्यायचं. बघा, पुदिन्याची वरती पानं टाकली. आता सांगा आपला गाजरचा ज्यूस कसं वाटतंय तुम्हाला? एकदम नाही वाटत का हॉटेल स्टाईल सारखा? घरीच बनलाय पण आपल्या हॉटेल सारखा नाही झाला का हा? एकदम मस्त झालाय. चला दोघांनी तर 1-1 ग्लास उचला आणि टेस्ट करून सांगा मला कसं झालंय. चला घ्या, नाही तर एक ग्लास मध्ये शेअर करा. मिक्स कर. एक त्यांना आम्ही दोघांनी 1 ग्लास घेतो. तुम्ही 2 ग्लास घेताय ना, एकाचे 2 करता, तर मी अर्धा पितो आणि त्यांना अर्धा देतो. चालेल. आणि मग 4 ग्लास झाले आपले. आणि कोण आलं तर तांब्यातला ज्यूस. म्हणजे कोणाचं नशीब असेल तर ते येऊन तांब्याचं पितील. आणि जर तुमची उरलं असेल तर आपण फ्रीज मध्ये ठेवायची. हा. आणि परत जेव्हा ज्यूस काढायचा असं अद्रक आपला गाजराचा आणि पुदिन्याचा, आणि त्याच्यात टाकून आपण सर्व करायची. टाकून ठेवायची डब्यामध्ये. आपण फक्त 1-1 चमचाच वापरला गेलाय. चला पिया आणि टेस्ट सांगा कशी झाली. बस आता काय संपवून सांगणार का? कशी झाली टेस्ट? चांगली आहे. गाजर वाटत नाही, पण पुदिन्याचा थोडा स्वाद लागतो एकदम. रिफ्रेशिंग असं वाटतं आपण. पुदिना रिफ्रेशमेंट साठी चांगला असतं, पण एकदम फ्रेश. गाजरचा ज्यूस पित नसतील ना, त्यांना असं बनवून द्यायचा. कारण गाजरचा ज्यूस कसा रक्त वाढवतो, अंगामध्ये बॉडी वाढवतो, ताकदीला चांगलं. व्हिटॅमिन ए जास्त आहे गाजरमध्ये, डोळ्यांसाठी पण चांगला असतो. तर आपल्या हेल्थ बेनिफिट्स खूप आहे याच्यात. आपण साखर वापरलेली नाही आहे. समरसाठी म्हणजे गरमीसाठी एकदम चांगला ज्यूस आहे, बनलाय आपल्या घरी आणि आपल्या घरगुती बनवलाय. आणि मी सांगते काय, पहिलं तुम्ही आहे ना, ही मी जशी चासणी बनवली ना तशी तुम्ही चासणी बनवून ठेवा आणि छोट्या बरणीमध्ये टाकून ठेवायची, फ्रीज मध्ये ठेवायची. आणि जेव्हा तुम्हाला ज्यूस बनवायचं असेल ना, तेव्हा तुम्ही आता ज्यूस बनवून प्या. आपला ज्यूस एकदम मस्त आणि एकदम छान झालाय. तुम्ही सुद्धा असं नक्की बनवा. आणि असं पण नाही की त्याच्यामध्ये काहीतरी आपण वेगळं टाकलंय, एकदम मस्त टाकलेलं आहे. आणि एका ह्याच्यात घ्यायचं मस्त. छोट्या मुलांना द्या, आपल्या नातेवाईक घरी येतील ना, त्यांना पेप्सी, थम्सअप, कोकोकोला देण्यापेक्षा हे द्या. आपली पण हेल्थ चांगली राहील आणि त्यांची पण हेल्थ चांगली राहील. आणि सर्दी खोकला सुद्धा होणार नाही. माणसं बोलतील की सर्दी खोकला, त्यांना म्हणायचं की ह्याच्यात अद्रक आहे, आलं आहे आपलं, आलं, गूळ, पुदिना आणि हे गाजर, लिंबू, तर सो टोटल मिक्स ज्यूस झाला आहे एकदम मस्तपैकी. आता तुम्ही सुद्धा बनवा आणि आम्हाला कमेंट मध्ये सांगा तुम्हाला ज्यूस कसा वाटला ते.